प्रत्येक गडाच्या पायथ्याशी किंवा गडावर एक मुसलमानांचा दर्गा असतो आणि जवळच एक कुठेतरी हिंदूचं देऊळ असतं. तर आणि भाविक दोन्ही ठिकाणी खूप भक्तिभावाने मस्तक टेकवतात. शिवरायांनी हिंदवी स्वराज्याचा पाया घातला आणि पण तिथे गेल्यावर आणि गडामध्ये गेल्यावर असं दिसून येतं की ते धर्मनिरपेक्ष होते. आणि तेव्हा आपण शिवरायांचं जे व्यक्तिमत्व आहे ते अजूनही खूप मोठं आहे आणि आपण ते फक्त हिंदवी स्वराज्याचा पाया घालणारी म्हणून हे व्यक्तिमत्व आम्ही खूप संकुचित करून ठेवतो असं नाही का तुम्हाला वाटत? बघा, हे तुम्ही जो फारच नाजूक म्हणजे अतिच नाजूक प्रश्न विचारला. म्हणजे तुम्हाला ऍक्च्युली मी याच्यावर उत्तर देणं रास्त नाही, कारण मला काय असतं, माझा पर्यटनाचा संबंधित प्रोग्राम असतो त्याच्यामध्ये मला सगळं दाखवायला लागतं. राष्ट्राच्या दिशेने राष्ट्राकरता जे आपलं स्वतःच सगळं अर्पण करतात त्यांच्या कुठल्याही धर्मात असल्याचा काही प्रश्न येत नाही. जेव्हा कोणी एक पर्यटक तिथे सहलीसाठी जातो किंवा कुठेतरी राहायचं असतं, इट इज नोटीस दॅट स्टे फॅसिलिटीज किंवा ज्या हॉटेल्स आहेत किंवा जी खाण्यापिण्याची जागा आहे इट इज नॉट व्हेरी गुड. आणि त्यामुळे पर्यटकांना किंवा ट्रेकर्सना स्पेशली हायकर्सना त्याचा जरा त्रास होतो. तर सिन्स यू हॅव डन लॉट ऑफ ट्रॅव्हल इन दिस एरियाज, तुमचा काही असा प्रयत्न झालाय का गव्हर्नमेंटशी की तिथल्या काहीतरी म्हणजे फॅसिलिटीज आपण वाढवाव्या किंवा? बघा, दोन गोष्टी आहेत. ट्रेकर्स असतात, जे स्टॉन्स ट्रेकर असतात त्यांना काही फरक पडत नाही. म्हणजे माझ्यासारखी मंडळी असतात जेव्हा ट्रेकिंग करतो आम्ही काही नसलं तरी आम्हाला जास्ती मजा येते. म्हणजे तिकडे जाऊन तुम्हाला जे कष्ट करायला लागतात त्याच्यातच मजा मानणारे लोक असतात आणि त्याच्यातच खरी मजा अशी माझं मत आहे. पण जेव्हा फॅमिलीला घेऊन जायचं असतं, टुरिझम स्पॉट म्हणून घेऊन जायचं असतं, तुमची मुलं बाळा बरोबर असतात, ज्याच्याकरता तुम्हाला सुखसुविधा लागतात, तेव्हा हॉटेल्स चांगल्या सुविधांचा प्रश्न येतो. आणि तशा सुविधा असलेल्या आपल्याकडे म्हणजे आमच्या महाराष्ट्रामध्ये तर मला वाटतं जवळजवर प्रत्येक किल्ला हिल स्टेशन होऊ शकतं, इतकी पोटेन्शियल आहे. पण कुठेच काहीच नाही म्हणजे त्याचं कुठल्याच सुविधा, कारण पूर्णपणे त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. म्हणजे हे का करण्यात आलंय मलाही माहित नाही. आणि मी ऍज अ फॉरेस्ट अँबॅसिडर जेव्हा मी प्रोजेक्ट पण दिले होते की काही, कारण बहुतेक टुरिझम स्पॉट्स फॉरेस्टमध्ये असतात आणि फॉरेस्ट आणि टुरिझम डिपार्टमेंट दोघांच्या एकत्र मिटिंग घेऊन पण आम्ही प्रयत्न केले की इकडचे काही स्पॉट्सना टुरिझमच्या दृष्टीने डेव्हलप केलं जावं, ज्याच्याने मोठे जॉब्स ऑपॉर्च्युनिटीज होतील, लोकांना कामं मिळतील, एक किल्ले सगळे जगाच्या नकाशावर येतील. हे सगळं असं असताना सुद्धा शेवटी पुढे संभव त्याच्याकडे गव्हर्नमेंटचं बिल दिसलं नाही. म्हणजे त्यामुळे आय डोंट नो वाय, बट नाही झालं. कारण तुमच्या म्हणजे पुस्तकात वाचताना असं वाटलं की जस्ट I mean, we know very little about Maharashtra. I'd like to just few places like Raigad, Pandhara, but there is so much beyond that. आणि असं लक्षात येतं की it is a worldwide belief now and it is a practice also की सस्टेनेबल जे टुरिझम असतं ते जर चालू ठेवायचं आहे आणि if you want to promote eco based tourism तर त्यामुळे तिथल्या कम्युनिटीजना इन्व्हॉल्व करावं लागतं सो दॅट इट बिकम्स एन इकॉनॉमिकली वायबल प्रोजेक्ट. तसा काही महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट आहे का? माझ्या तरी माहितीच नाही, पण त्यांनी 2-3 ठिकाणी चांगल्या गोष्टी सुरू केल्यात. त्यातले एक म्हणजे तारकर्लीला त्यांनी स्कुबा डायव्हिंगच्या वगैरे सोयी सुरू केल्यात. त्यामुळे बरेच लोक तारकर्ली सिंधुदुर्ग असं एकत्र कंबाईन हे करतायत, येऊन स्कुबा डायव्हिंग करणं, स्नॉर्कलिंग करणं वगैरे वगैरे. आणि शिवाय सिंधुदुर्ग विजयदुर्ग किल्ले बघणं असं एकाच ठिकाणी मला प्रयत्न झालेला दिसतो. बाकी अजून काही झाल्याचं आठवत नाही. तुम्ही आता एव्हरी नॅशनल यू आर अ ब्रँड अँबॅसेडर फॉर द वाईल्ड लाईफ अँड द फॉरेस्ट. तर तुमच्या दृष्टीनं which is the best national park from the forest density and from the biodiversity point of view? महाराष्ट्रातलं मला आवडणारी सगळी अभयारण्य आहेत ती सगळी चंद्रपूरच्या साईडला आहेत. फॉर एक्झाम्पल माझं सगळ्यात आवडतं तसं म्हटलं तर पेंच. हो, पण तिथे तुम्हाला नॅक्सलाइटचा काही त्रास होतो? नाही, आम्हाला तर मी गेलो तर काही झालं नाही. पेंच, ताडोबा, नागझिरा सगळ्यात सुंदर नागझिरा ऍक्च्युली. तिकडे अजूनही लाईट्स नाही, पेट्रोमॅक्सचे दिवे आणि लॉगट्स आणि एक असं म्हणजे सर्क्युलर तळं आहे. ते तळं उन्हाळ्यामध्ये असं आटत जातं आणि अगदी छोटं होतं आणि तुम्ही तिकडे जर राहिलात रात्री तर अक्षरशः तुम्हाला रात्री अंधार झाल्यावर प्राण्यांचे डोळे आणि त्यांचे आवाज क्लिअर असं बाजूबाजूला ऐकायला मिळतात. वाघापासून ते हरणाचं अंबर सगळं. मेलघाट पायलट प्रोजेक्ट हा जो आहे तो ह्याच्यातनं हाऊ मच महाराष्ट्र गव्हर्नमेंट हॅज बीन एबल टू अचीव इट्स टार्गेट of increasing the tiger population? मला वाटतं महाराष्ट्र गव्हर्नमेंटला विचारायला हवं, कारण मला खरंच माहिती नाही. कारण त्याचे जे फिगर्स आहेत, मी फॉरेस्ट आणि वाईल्ड लाईफ अँबॅसेडर म्हणजे माझं मी जे काही लिहिण्याचं आणि याचं जे काही काम केलं
किंवा जे काही भटकंतीमध्ये दाखवलं याची एक पावती म्हणून त्याने मला अँबॅसेडर दिला फॉरेस्ट. पण ह्याच्या एकदम डिटेल्ड आकडेवारी आहेत, किती वाघ आहेत तिकडे नाही आहेत किंवा त्याच्यातनं काय त्यांचं निष्पन्न झालं त्याच्याबद्दल मला एक्झॅक्टली अधिकाराने सांगता येत नाही. पण मला वाटतं बऱ्यापैकी त्यांनी सक्सेसफुल केलेला आहे तो प्रोजेक्ट. कारण तिकडे तुम्ही आता गेलात सेमाडोच्या पुढे तुम्हाला बरेचसे पट्टेरी वाघ तिकडे बघायला मिळतात किंवा ऍटलिस्ट त्यांचे पायाच्या खुणा वगैरे तुम्हाला डेफिनेटली लोकेट करता येतात. तर मी तुम्हाला हे आवर्जून विचारलं कारण आमच्या गोव्यात पण म्हादेई टायगर रिझर्व हा एक खूप मोठा इको बेस्ड प्रश्न आहे आमच्या पुढे. आणि म्हणजे प्रत्येकाला आपल्याला माहिती आहे की टायगर बिकम्स द टॉप ऑफ द पिरामिड इन अ फूड चेन. आणि त्यामुळे मला असं वाटतं की वी ऑल नीड टू प्रेस ऑन दिस म्हादेई टायगर रिझर्व प्रोजेक्ट जे आजपर्यंत असं कितपत पडतात. डेफिनेटली मला हे तुमचं आहे त्याच्याबद्दल मी आता ऐकतो, पण तसं करायलाच पाहिजे. याशिवाय मी इकडे मध्ये शूटिंग केलं गालजी बागा म्हणून जिकडे कासव येतात त्याच्या बाजूला तिकडे मी त्या संबंधितच शूटिंग केलं होतं त्या टर्टल्स बद्दल. आणि त्याच्या बाजूला एक अभयारण्य त्याचं नाव तुम्हाला काय म्हणत तिकडे काळे पॅन्थर दिसतात कोतीगाव. त्या तिथे मी ऐकलं की काळे पॅन्थर खूप म्हणजे इट्स अ व्हेरी ऍक्टिव्ह फॉरेस्ट आणि त्याच्यात प्रचंड बायोडायव्हर्सिटी आहे. तिथं काळे टायगर आहेत, काळे ब्लॅक पॅन्थर्स आहेत, तिकडे लेपर्ड्स आहेत आणि सगळं म्हणजे ब्लॅक पॅन्थर आम्हालाही बघायला मिळत. तुमच्या पुस्तकात जे जे फोटोग्राफ्स वापरले आहेत ते थोडे सोडून ते जास्त तुमचेच आहेत. तर हे भटकंती म्हणून एक फोटोग्राफी हा छंद असतो कुणालाही आणि ते सोलो एक्झिबिशन करण्यापर्यंतचा टप्पा हा तुम्ही कसा काढला? नाही त्याच्याकरता आवड पॅशन कुठल्याही गोष्टीचं. जसं मगाशी स्मिता पण म्हणाली की तुमचं जे पॅशन असतं तिच्या काहीतरी भरून यायचं मनात आणि ते शब्दातून उतरवल्याशिवाय तिला ते सुचायचं नाही. आणि शब्दातून उतरलं की ते सगळं कलाकृती म्हणून तयार होतं. तसं मलाही कुठेही गेलं काय सुंदर दृश्य बघितलं की ते माझ्या कॅमेऱ्यात बंदिस्त करावं असं वाटायचं. इक्विपमेंट और इन्स्ट्रुमेंट इज जस्ट काय म्हणतात एक मधलं मीडियम आहे. त्यामुळे अगदी मी तुम्हाला सांगतो साध्या हॉटशॉट कॅमेऱ्यानं पण अप्रतिम फोटो काढता येतात. म्हणजे मी हॉटशॉट कॅमेऱ्यावर त्याच्यात काही त्याचे पॅरामीटर्स त्याच्यावरही अप्रतिम फोटो काढू शकलेलो आहे. आणि नंतर माझ्याकडे आता कॅननचा D5 5D कॅमेरा आहे म्हणजे टॉप क्लास समजला जातो. त्यातनंही तुम्ही चांगले फोटो काढू शकता. म्हणजे बेसिकली तुमची इच्छा आणि तुमचं पॅशन हे जास्त महत्वाचं आहे. जसं त्यांनी कोणी म्हटलं होतं म्हणजे फार छान म्हटलं की लय किशोरी आमोणकरांनी म्हटलं की तुम्हाला सूर शिकवता येतो ताल शिकवता येतो लय अंगात अंगभूत असायला लागतं. जसे कॅमेरा काय कुठलाही आर्ट हँडल करताना ती लय पल्स ऑफ इट कलाकृतीची लय तुमच्या अंगात नैसर्गिक असते. बाकी बऱ्याच गोष्टी तुम्हाला शिकता येतात. म्हणजे तुम्हाला ते मीडियम हँडल करणं शिकता येतं कुठल्याही कलाकृतीच्या बाबतीत. ती लय तुमच्या अंगात अंगभूत असायला लागते. ऍक्टिंगच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे. तसं मला वाटतं की ते माझ्यात असावं आतूनच. ते मी फक्त माझं पॅशन वेगवेगळ्या मीडियमद्वारा बाहेर काढतो. तुम्हाला फोटोग्राफी करताना आणि सोलो एक्झिबिशन करताना what was what were the comments that you received or what were the appreciation that you got in your हां म्हणजे वाईट तर मला सांगणारच नाही पण ॲप्रिसिएशन तर म्हणजे चांगलं सांगते. बहुतेक लोकांचं म्हणणं हेच होतं की आय हॅव गॉट दॅट व्ह्यू म्हणजे काय म्हणतात नजर असते एखादी फ्रेम असते त्याचं छान काय असतं ते पटकन नजरेत तुमच्या येतं. ते फ्रेमिंग करणं हे पण हल्ली ते सोपं झालेलं आहे. हल्ली डिजिटल कॅमेरा असल्यामुळे तुम्ही कुठेही क्लिक केलं तरी तुम्ही ते क्रॉप करून बरोबर हे करू शकता. म्हणजे पूर्वीची जी मजा होती फिल्म कॅमेऱ्यात वापरताना ती आता गेलेली आहे. पण तरी पण फ्रेमिंग करणं लाईट फोटोग्राफी म्हणजे काय फोटोग्राफी आहे म्हणजे लाईटच्या सहाय्याने लिहिणं म्हणजे फोटोग्राफी. तर नुसतंच फ्रेमिंग नाही म्हणजे आता असं समोर बसले की मंडळी फ्रेम केली की तुम्हाला दिसतो तसंच ते येईल असं नाही. किंवा त्यांच्यावर काय लाईट पडलाय मागे काय लाईट आहे पुढे काय लाईट आहे याचं कॅल्क्युलेशन करून एक्झॅक्ट किती लाईट पाहिजे हे रिडिंग घेणं हे तितकंच महत्वाचं आहे. ह्या गोष्टी हळूहळू तुम्हाला शिकता येतात. हे माझ्या फोटोग्राफीत दिसतं असं काही जाणकार म्हणतात. तर हे भटकंती म्हणून एक फोटोग्राफी हा छंद असतो कुणालाही आणि ते सोलो एक्झिबिशन करण्यापर्यंतचा टप्पा हा तुम्ही कसा काढला? नाही त्याच्याकरता आवड पॅशन कुठल्याही गोष्टीचं. जसं मगाशी स्मिता पण म्हणाली की तुमचं जे पॅशन असतं तिच्या काहीतरी भरून यायचं मनात आणि ते शब्दातून उतरवल्याशिवाय तिला ते सुचायचं नाही. आणि शब्दातून उतरलं की ते सगळं कलाकृती म्हणून तयार होतं. तसं मलाही कुठेही गेलं काय सुंदर दृश्य बघितलं की ते माझ्या कॅमेऱ्यात बंदिस्त करावं असं वाटायचं. इक्विपमेंट और इन्स्ट्रुमेंट इज जस्ट काय म्हणतात एक मधलं मीडियम आहे. त्यामुळे अगदी मी तुम्हाला सांगतो साध्या हॉटशॉट कॅमेऱ्यानं पण अप्रतिम फोटो काढता येतात. म्हणजे मी हॉटशॉट कॅमेऱ्यावर त्याच्यात काही त्याचे पॅरामीटर्स त्याच्यावरही अप्रतिम फोटो काढू शकलेलो आहे. आणि नंतर माझ्याकडे आता कॅननचा D5 5D कॅमेरा आहे म्हणजे टॉप क्लास समजला जातो. त्यातनंही तुम्ही चांगले फोटो काढू शकता. म्हणजे बेसिकली तुमची इच्छा आणि तुमचं पॅशन हे जास्त महत्वाचं आहे. तुम्हाला फोटोग्राफी करताना आणि सोलो एक्झिबिशन करताना
what was, what were the comments that you received, or what were the appreciation that you got in your? हा म्हणजे वाईट तर मला सांगणारच नाही, पण ऍप्रिसिएशन तर म्हणजे चांगलं सांगते. बहुतेक लोकांचं म्हणणं हेच होतं की आय हॅव गॉट दॅट व्ह्यू, म्हणजे काय म्हणतात, नजर असते, एखादी फ्रेम असते, त्याचं छान काय असतं ते पटकन नजरेत तुमच्या येतं. ते फ्रेमिंग करणं हे पण हल्ली ते सोपं झालेलं आहे. हल्ली डिजिटल कॅमेरा असल्यामुळे तुम्ही कुठेही क्लिक केलं तरी तुम्ही ते क्रॉप करून बरोबर हे करू शकता. म्हणजे पूर्वीची जी मजा होती फिल्म कॅमेरा वापरताना ती आता गेलेली आहे. पण तरी पण फ्रेमिंग करणं, लाईट, फोटोग्राफी म्हणजे काय, फोटोग्राफी आहे म्हणजे लाईटच्या सहाय्याने लिहिणं म्हणजे फोटोग्राफी. तर नुसतंच फ्रेमिंग नाही, म्हणजे आता असं समोर बसले की मंडळी फ्रेम केली की तुम्हाला दिसतो तसंच ते येईल असं नाही, किंवा त्यांच्यावर काय लाईट पडलाय, मागे काय लाईट आहे, पुढे काय लाईट आहे, याचं कॅल्क्युलेशन करून एक्झॅक्ट किती लाईट पाहिजे हे रिडिंग घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. ह्या गोष्टी हळूहळू तुम्हाला शिकता येतात. हे माझ्या फोटोग्राफीत दिसतं असं काही जाणकार म्हणतात, असं मी तुम्हाला सांगतो. ऍक्च्युली माझ्या लिखाणातला माझा पहिला लेख माळशेज घाट होता. त्याला प्रचंड हे मिळालं होतं, लोकांचं काय म्हणतात प्रतिसाद मिळाला होता. नंतर माळशेजला गर्दी पण खूप वाढली होती. तर त्या माळशेजला लागून जो एक किल्ला आहे, म्हणजे असं माळशेज आणि मध्ये दरी आणि पलीकडे एक प्रचंड बेला किल्ला दिसतो. त्याला 3 शिखर आहेत, रोहिदास, तारामती आणि हरिश्चंद्र, आणि एका साईडला एक खिंड आहे, त्याचं नाव टोलार खिंड आहे. माळशेज घाटातनं वर चढल्यावर तिकडे आता जे रेस्ट हाऊस आहे त्याच्या मागे खुबी खिरेश्वर नावाचा फाटा आहे. तिथे खिरेश्वराच्या इकडे अतिशय अप्रतिम 2000 वर्षापूर्वीचं दगडातलं काळ्या पाषाणातलं मंदिर आहे. त्या मंदिरावरून रस्ता जातो तर त्या टोलार खिंडीतनं आपण हरिश्चंद्रगडावर जातो. अनवट हे आता तुम्ही उल्लेख केलाय तुमच्या याचा. अनवट म्हणजे न रुळलेलं. ते तुम्ही न रुळलेलं किंवा अनवट हा असा शब्द तुम्ही का चूज केला? मला जरा बरं वाटलं तुम्ही माझ्या ह्याच्यात आलात, म्हणजे काय पर्यटक म्हणून तुम्ही मला सगळं बोलताय ते आनंद होतो मला, लोकांनी आनंद होतो. पण आता हे जे अनवट हे पुस्तक आहे, हे म्हणजे अनवटचा अर्थ न रुळलेलं. अनवट शब्द सूर डोंगर वाटा. आता मी सगळ्या लोकांना माहिती आहे की अनवट डोंगर दाखवतो, म्हणजे जिकडे कोण जात नाही अशा गोष्टी दाखवतो. आता त्या डोंगरावर गेल्यावर काही अनभिज्ञ सूर तुम्हाला त्यांची अनुभूती मिळते. जे सूर तुम्हाला आवडतात काही डोंगरांवर काही जागांवर गेल्यावर, ते जे मला सूर जाणवले. फॉर एक्झाम्पल राजगडावर एकदा गेलो होतो, तिकडे मला सकाळ पहाटे उठून चढून त्या पद्मावती वाचीवर बसलो होतो. सकाळचं वातावरण, गूढ वातावरण होतं, आणि समोरच्या ढगाच्या दाटीतनं अचानक सूर्याची किरण अशी लाल सोनेरी किरण बाहेर यायला लागली आणि मला ललत गावाचं वाटलं. हा, आणि मी ललतचे जे काही बेसिक स्वर आहेत ते मला तेव्हा जस्ट मी थोडंफार शिकत होतो. म्हणजे ते स्वर गायला लागल्यावर मला आनंद मिळाला, प्रचंड आनंद. म्हणजे एक संगीतातनं आपण ईश्वराकडे जाऊ शकतो याचा मला एक छोटासा साक्षात्कार द्यायचा झाला. तो ललत आणि राजगड असा माझा पहिलाच चॅप्टर आहे. किंवा अलिबागच्या किल्ल्यावर मरता मरता वाचलो होतो आम्ही, एका याच्यामध्ये बुडता बुडता वाचलो होतो, आणि त्यानंतर अख्खा दिवसभर त्या किल्ल्यावर पडून राहायला लागलो होतं. आणि कारण भरती आली की त्या किल्ल्यावर आत बाहेर करता येत नाही, भरती आली की तुमचा रस्ता बंद. तर भरती आली, आम्ही अडकलो. संध्याकाळी काय करणं शक्य नव्हतं, आणि संध्याकाळी तिकडच्या किल्ल्यावरच्या माणसाने दुपारी आम्हाला जेवण दिलं होतं, त्याच्याच घराच्या बाहेर पथाऱ्या टाकून आम्ही पडलो होतो. आणि संध्याकाळी जेव्हा ओहोटी सुरू होणार आणि आमचा मार्ग तयार होणार होता, त्याच्या आधी सूर्यबिंब असं अस्ताला जात होतं, तेव्हा मी पुरिया धनाश्री ऐकला होता भीमसेन जोशीचा, पार करू राजसून. त्याचा जो जबरदस्त इफेक्ट झाला तो मी उद्धृत केला त्याच्यामध्ये. आणि शिवाय या सगळ्याची सूर आणि निसर्ग याचं कॉम्बिनेशन मधनं माझ्या पण स्मितासारख्या माझ्या पण मनातनं काही कविता फुटायला लागल्या मला, त्या मी मांडत गेलो. तर त्या प्रत्येक चॅप्टरशी एक कविता जोडलेली आहे.